मंडळी नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून बॉईज लॉकर रूमबद्दलची चर्चा चालू आहे. याबद्दल आता नवीन माहिती समोर येत आहे. याबद्दल बॉईज लॉकर रूम प्रकरणाची चौकशी करणाऱ्या सायबल सेअर समोर आता नवीन ट्विस्ट आलेला आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की एका मुलीने सिद्धार्थ या नावाने फेक बनावट अकाउंट बनवून स्नॅपचॅटवर त्या मुलांसोबत चर्चा करत होती. मुलांच्या मनाची परीक्षा घेण्यासाठी तिने स्वतःच त्या गँगरेपचा उल्लेख करायला सुरुवात केली. वास्तविक मुलीला सत्य परिस्थिती जाणून घ्यायची होती. हे संभाषण इंस्टाग्रामवरचे नव्हे तर स्नॅपचॅटवर झालेलं आहे. या प्रकरणातील एका अल्पवयीन मुलासह सायबर सेलने दोघांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीने सिद्धार्थ नावाचं बनावट अकाउंट ओपन करून एका मुलाला तिचा सामूहिक बलात्कार करण्याबाबत नियोजन सांगितलं. त्या मुलाला तिने मेसेज पाठवला होता तो देखील अल्पवयीन होता. त्याने सिद्धार्थच्या सुचवलेल्या योजनेत भाग घेण्यास नकार दिला आणि संभाषणही थांबवलं. मुलाने त्याच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये त्या चॅटचा स्क्रीनशॉट पाठवला, जिथे ती मुलगी देखील त्या ग्रुपमध्ये होती. सिद्धार्थ नावाचं प्रोफाईल हे काल्पनिक आहे हे फक्त त्या मुलगीला माहीत होतं, इतरांना कोणालाही माहीत नव्हतं. एका मित्राने इंस्टाग्राम स्टोरी म्हणून तो स्क्रीनशॉट शेअर केला. तेथून सोशल मीडियावर तो व्हायरल झाला. जेव्हा इतरांना बॉईज लॉकर रूमबद्दल कळालं तेव्हा स्नॅपचॅटचे हे संभाषणही त्यात मिसळलं. लोकांना वाटलं की हे संभाषण इंस्टाग्रामवरील आहे, पण सध्या सायबर सेलला 3 इंस्टाग्राम अकाउंटची माहिती मिळालेली आहे. पोलीस उपायुक्त अनेश रॉय यांनी दिलेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत बॉईज लॉकर रूम प्रकरणाशी संबंधित 24 अधिक जणांची चौकशी करण्यात आलेली आहे. हे डिव्हाइस जप्त करून फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवलेले आहेत. समूहातील अश्लील संभाषणाचे स्क्रीनशॉट सार्वजनिक झालेले आहेत. त्या आधारे एका अल्पवयीन मुलाची ओळख पटवण्यात आली, गुन्हा दाखल करून त्याला अटकही करण्यात आली आहे. त्याचा मोबाईल हस्तगत करून तपासासाठी पाठवलेला आहे. ग्रुपच्या उर्वरित सदस्यांविषयी चौकशी करण्यात आलेली आहे. अधिक बातमीसाठी पाहत राहा जीवन मराठी.